सैद्धांतिक आणि उपयोजित. नेमकं समीक्षा म्हणजे काय, समीक्षेचं स्वरूप काय, किंवा समीक्षा सिद्धांत भारतीय आणि पाश्चात्य या दोघांमधला जो काही साम्यभेद फरक आहे तो पाहायचा आहे. त्यानंतर यातलंच पुस्तक क्रमांक 2 आहे वाङ्मयीन वाद, पुस्तक क्रमांक 3 आहे समीक्षा पद्धती संहितालक्षी, आणि पुस्तक क्रमांक 4 आहे समीक्षा पद्धती संदर्भलक्षी. एकूण ही 4 पुस्तकाचा समावेश यामध्ये झालेला आहे. पुस्तक क्रमांक 1 जे साहित्य विचार या नावाने आहे, त्यामध्ये आपल्याला एकूणच समीक्षेचे स्वरूप, समीक्षेविषयीचे वेगवेगळे सिद्धांत, भारतीय आणि पाश्चात्य, उपयोजित समीक्षेमध्ये जे काही महत्त्वाचे घटक येतात त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. घटक क्रमांक 1 आहे समीक्षेचे स्वरूप. तर एकूणच समीक्षा या क्षेत्राचा प्रामुख्याने परिचय करून घेतला तर समीक्षा हा शब्द आपल्याकडे क्रिटिसिझम या इंग्लिश शब्दाला पर्याय म्हणून आलेला आहे, किंवा पर्याय म्हणून आपण तो वापरतो. काही काळापूर्वी टीका हा सोपा शब्द देखील त्यासाठी वापरला जात असेल. क्रिटिसिझम हा शब्द जो आहे टू क्रिटिसाइज या धातूपासून तयार झालेला आहे. याचाच अर्थ एखाद्या पुस्तकाचं किंवा एखाद्या लेखनाचं परीक्षण करणं, चाळणी लावणं किंवा चिकित्सा करणं, अशा पद्धतीनं हा शब्द सम अधिक इक्ष या मूळ घटकांनी हा तयार झालेला आहे. म्हणजे सर्व बाजूंनी पाहणी करणं, त्यानंतर एखादी वस्तू अथवा जी काही घटना आहे तिचं मूळ स्वरूप काय आहे, तिचा हेतू काय आहे, प्रयोजन काय आहे, कार्य काय आहे, हे त्या वस्तूविषयी किंवा त्या घटनेविषयी, लेखनाविषयी आपण त्याचा मूल्यविषयी या ठिकाणी सांगितलं जातं. त्याला समीक्षा असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ अनेक वेळेला आपण पुस्तक वाचतो आणि एखादं पुस्तक वाचल्यावर मग ते कुठलंही पुस्तक असेल, काव्य असेल, कथा असेल, कादंबरी असेल, हे वाचल्यानं आपण आपलं काही जे काही मत आहे ते मांडतो. उदाहरणार्थ हे वाचल्यानं माझं मन भरून आलं, हे मला फारच सुंदर वाटलं, हे वाचताना माझ्या मनावर पारिजातकाच्या नाजूक सुगंधी फुलाचा सडा पडल्यासारखं वाटलं, किंवा माझं हृदय व्याकुळ झालं, अशा आपण विधानं करतो. पण ही झाली व्यक्तिगत संस्कार असणारी विधानं. परंतु खऱ्या अर्थानं समीक्षा क्षेत्रामध्ये जे काही समीक्षा किंवा जे मत मांडलं जातं ते वस्तुनिष्ठ स्वरूपाचं मांडणं ही त्याच्याकडून अपेक्षा केली जाते. आणि साहित्याच्या संदर्भात होणाऱ्या या व्यवहारात अनेक प्रक्रियांचा परस्परांशी संबंध असतो. जे आपण एखाद्या साहित्यकृतीचं समीक्षण करतो किंवा एखाद्या विशिष्ट समीक्षा दृष्टीतून तिनं निर्माण केलेली जी काय पद्धत आहे त्या दृष्टीनं आपण त्या साहित्यकृतीचं परीक्षण करत असतो. आणि फार पूर्वीपासून आपल्याकडे ही परंपरा आहे. वेगवेगळ्या लेखनावरती आपली मतं अभ्यासकांनी मांडलेली आहेत आणि ती समीक्षा रूपानं पुढे आलेली आहे. एखाद्या साहित्यकृती किंवा तसेच एखादी मध्ययुगीन साहित्यकृती असेल तिची देखील पाठचिकित्सा केली जाते. म्हणजेच काय तर तिच्याविषयी संशोधनाचं कार्य केलं जातं. आणि ही प्रक्रिया समीक्षेला अतिशय आवश्यक आहे. आणि साहित्याच्या व्यापक व्यासंगाच्या परिघात साहित्य समीक्षेचे स्थान केंद्रावरती असले तरी संशोधन प्रक्रिया हेच तिचे पायाभूत साधन आहे. म्हणजे साहित्य समीक्षेत आपण वेगवेगळ्या गोष्टींचा अंतर्भाव जो होतो ते आपण पाहतो. जरी की प्रत्यक्ष समीक्षा, उपयोजित समीक्षा, साहित्य इतिहासाचं लेखन, पाठचिकित्सा, सैद्धांतिक समीक्षा असे देखील म्हटलं जातं. म्हणजे ह्या ज्या संज्ञा आहेत त्या समीक्षा या अर्थानेच वापरल्या जातात. म्हणजे ही जी समीक्षेतील अनेक गोष्टी किंवा अनेक ही परस्पर संबंधाविषयीचे काही जे काही विधान आहे, जसं की आपण एखाद्या साहित्यकृतीचा विचार करीत असताना ते एका विशिष्ट साहित्य परंपरेत निर्माण होत असते. मग ती विशिष्ट सांस्कृतिक पायावर ते आधारित असते. आणि या विशिष्ट साहित्यकृतीची समीक्षा करताना आपल्याला काही नियम, काही तत्त्व ही अभ्यासावी लागतात आणि ती आपल्याला साहित्याच्या सिद्धांतातून मिळत असतात. समीक्षा हे एक शास्त्र आहे असं आपण मानतो तेव्हा आपल्याला असं म्हणावंच असतं की एखाद्या अभ्यास विषय वस्तूच्या जडणघडणीमध्ये काही एक नियमव्यवस्था असते आणि त्या नियमव्यवस्थेने त्या वस्तूचे प्रयोजन, प्रकृती होत असते. या व्यवस्थेला सिद्धांत, संकल्पना असं देखील म्हटलं जातं. समीक्षा हे असे शास्त्र आहे की ते शास्त्रीय संशोधन पद्धतीचा वापर करण्यात येतो. समीक्षेतही साहित्य संबंधीचा पद्धतशीर तर्कशुद्ध अभ्यास करण्यात येतो. याला काही प्रमाणके असतात आणि या सगळ्यांच्या आधारे आपल्याला समीक्षा केलेली पाहायला मिळते. समीक्षा हे शास्त्र आहे स्पष्ट जरी असलं तरी समीक्षेला विज्ञानाचा दर्जा देता येणं शक्य आहे का असा एक प्रश्न उपस्थित केला जातो. आणि विज्ञानात सृष्टीतील घटनांचा अर्थ लावण्यात येतो. यासाठी वस्तुस्थितीच्या घटकांचे वर्गीकरण करणे, विश्लेषण करणं किंवा त्यातील परस्पर संबंधांचे सार्वत्रिक नियम शोधणं, अशा नियमांच्या साहाय्याने एखाद्या घटनेच्या निश्चिततेबद्दल विधान करणं आणि या ज्ञानापासून मानवी जीवनाच्या साफल्यासाठी तंत्रविज्ञान निर्माण करणं ही विज्ञानाची पद्धतशीर कार्य आहे. आणि या सर्वात आपल्याला लक्षात घ्यावं लागतं की विज्ञानातील वस्तुस्थिती ही निरपेक्ष असते. त्याची ओळख पटण्यासाठी आपल्याला सिद्धांतांची गरज नसते.
हे राभा पाटणकर यांनी आपल्या सौंदर्य मीमांसा या ग्रंथात दिलेले एक उदाहरण घेऊन जर सांगायचं झालं तर उंच जागी बटाटे उकडत नाहीत ही वस्तुस्थिती आहे आणि या अवलोकनासाठी एखाद्या सिद्धांताची आवश्यकता नाही. आणि समीक्षेकडे जर पाहिल्यास असं दिसतं की या क्षेत्रामध्ये वस्तुस्थिती अशी नाही, म्हणजे आपल्यासमोरील लेखन साहित्यकृती आहे आणि या वस्तुस्थितीचंच मूल्य संकल्पना अनुसूत आहे. म्हणजे आपल्यासमोर वर्तमानपत्रातील बातमीचा उतारा असेल, एखादा लघुनिबंध असेल तर आपल्याला यामधील साहित्य कोणतं हे काढण्यासाठी साहित्य संकल्पनेची आवश्यकता असते. म्हणजेच मूल्यमापन हा समीक्षा प्रक्रियेचा अंगभूत घटक असल्याने मूल्यापासून समीक्षकाला दूर जाता येत नाही. आणि दुसरं असं की वैज्ञानिकाला सार्वत्रिक गोष्टींमध्ये रस असतो आणि त्या पद्धतीनं देखील समीक्षा लेखन करताना समीक्षकाला त्यामध्ये रस असावा लागतो. आणि एकूणच मुद्रणकला, वाङ्मय प्रसार, शिक्षण प्रसार या गोष्टी परस्परावलंबी असल्याने आधुनिक काळात इतर ज्ञानवर्धित गद्याबरोबरच हे जे काही वेगवेगळे ग्रंथ आहेत, ग्रंथकार आहेत आणि यातून गद्य वाङ्मय वाढीच लागलेलं दिसतं आणि खऱ्या अर्थानं मग त्या गद्यावर समीक्षा झालेली पाहायला मिळते. खरे तर एखाद्या साहित्यकृतीचं जेव्हा वाचन केलं जातं तेव्हा आपल्याला सर्वसामान्य स्वरूपाचे प्रश्न पडतात आणि या प्रश्नांमागे आपली साहित्यविषयीची तसेच जीवनाविषयीची दृष्टी असते आणि त्या दृष्टीला घेऊनच आपण वाचलेल्या साहित्यकृतीतून एक प्रकारची ती दृष्टी साहित्यकृतीतूनच घडत असते. आपल्या वाचनात असलेल्या चौकटी पलीकडची एखादी साहित्यकृती अस्तित्वात आली की आपली दृष्टी काही प्रमाणात बदलते आणि ती नव्याने स्थिर होते. उदाहरणार्थ भालचंद्र नेमाडे यांची कोसला कादंबरी वाचल्यावर आपण आधी वाचलेल्या कथनात साहित्यातील कलाकृतीपेक्षा निराळा असलेला पांडुरंग सांगवीकर सारखा नायक नसलेला न नायक त्याची आपल्या सभोवतालाकडे पाहण्याची दृष्टी, त्याचं संवेदन विश्व, कादंबरीची खुली रचना, तिची जी काही वेगळी शैली आहे त्यामध्ये आपल्याला नवेपणा जाणवतो. म्हणजे एकूणच या नवेपणाचं आकलन होत जातं आणि अशा पद्धतीनं साहित्यातील नवेपणाविषयी आपली दृष्टी ही विस्तारत जाते. समीक्षक एखाद्या साहित्यकृतीची समीक्षा करतो असं आपण म्हणतो तेव्हा काय होतं तर एखाद्या विशिष्ट साहित्यकृतीचा त्याला आलेल्या अनुभवांविषयी तो लिहित असतो आणि त्याचा हा अनुभव केवळ व्यक्तिगत संस्कार नोंदविणारा नसतो, एखाद्या पोकळीतील नसतो, तर समीक्षेची ओळख करून घेत असताना आपण असे म्हटलं होतं की आपल्या साहित्याच्या अनुभवात कोणत्या ना कोणत्या संकल्पना या अंतर्भूत असतात आणि क्रिटिसिझम या शब्दाच्या आधुनिक वापरात विश्लेषण आणि मूल्यमापन हे दोन्ही अर्थ स्थिरपद झालेले आहेत आणि त्यातूनच समीक्षेची भूमिकाही मांडली जाते. आता उदाहरणार्थ इंदिरा संत यांच्या जर काव्याची चर्चा करायची तर ती चर्चा करताना जे काही त्यांना अनुभव आलेले त्यामध्ये मग त्यांच्याविषयी लिहिताना मग गाडगीळ असतील किंवा कथालेखक व्यंकटेश माडगूळकर असतील या त्यांचे जे काही लेख आहेत त्या लेखांमध्ये माणसं जी आहेत घटना आणि वातावरण यातून ती साकार होत असतात आणि त्या संदर्भात ही संकल्पना साहित्याच्या संदर्भात वापरली जाते. उलट मर्ढेकर, रेगे यांच्या लेखनाचा जर विचार केला किंवा यांसारख्या निकषांचा ते वेगळ्या पद्धतीने वापर करतात. म्हणजे पाश्चात्य साहित्यात काय किंवा मराठी साहित्यात काय अनेक लेखक, कवी, तत्त्वज्ञ, समीक्षक असतात. कला निर्मिती करत असताना कलावंताच्या मनात आत्मसमीक्षा झालेली असते आणि नव्वदोत्तर कवींमधील अनेक कवी आपल्या कवितांविषयी संकल्पनेवर, आपल्या कवितेतील प्रयोगावर स्वतंत्र असते विवेचनात्मक मांडणी करताना पाहायला मिळतात. आणि तर आणखी एक विचार करावयास हवा की समीक्षेत सार्वत्रिक नियम, निकष, संकल्पना असायला हव्यात. पण कलाकृतीच्या वेगळेपणावर अन्याय होऊ नये असं वाटत असेल तर हे जे काही नियम आहेत किंवा हे निकष आहेत ते लवचिक असणं जरुरीचं असतं. आणि यावरूनच एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला साहित्याच्या अनुभवामागे अनेक संकल्पना कार्यरत असतात, त्या साहित्य प्रकाराशी संबंधित असतात, त्यांचे एक प्रयोजन, मूल्य आणि त्यांचं एक स्वरूप ठरलेलं असतं, ते परस्परांशी संबंधित असतं आणि तिच्या मूल्यमापनासाठी असणारे निकषही संकल्पनेच्या स्वरूपामध्ये येत असतात. आता एखादी समीक्षा जर करायची असेल तर ती समीक्षाची प्रक्रिया आहे त्याचं विवेचन कसं करायचं तर याचा एक थोडक्यात परीक्षा आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. साहित्य समीक्षेत प्रामुख्याने साहित्यकृतीचं वाचन केलं जातं, तिच्यातील वेगवेगळ्या घटकांचं वर्णन केलं जातं, त्या घटकांचं विश्लेषण करावं लागतं, मग त्यातून अर्थनिर्णयन करावं लागतं आणि मग त्या साहित्यकृतीची इतर साहित्यकृतीशी अथवा साहित्यकृतींशी तुलना करावी लागते आणि त्याच्यातून पुढं मूल्यमापन येतं. या एकंदरीत या सगळ्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या एकमेकांशी परस्पर संबंधित आहेत. त्या क्रियांचं एकीकरण होत असतं, म्हणजेच या क्रिया एकानंतर एक या क्रमानं आधी आणि नंतर अशा घडत नाही, तर त्या एकमेकांशी परस्पर संबंधित असतात. म्हणजे आपण वाचन करत असताना हे घटक त्या वाचन क्रियेमध्ये एकाच वेळी समाविष्ट झालेले असतात, परंतु आपल्या विवेचनाच्या सोयीसाठी आपण त्यांचा विचार एका क्रमाने करत असतो.
साहित्य कृतीचे वाचन करत असताना तिच्यातील जे काही घटक असतात त्या घटकांचे म्हणजे काही विशेष अर्थवाही घटकांचे आपण वर्णन करीत असतो. म्हणजे हे घटक काय आहेत हे आपण सांगत असतो. उदाहरणार्थ भालचंद्र नेमाडे यांची पोचना कादंबरी वाचत असताना या कृतीत परात्मतेच्या जाणीवेची श्रद्धाशून्य पोखरीचे आशयसूत्र कसे आहेत, या लेखकाने आपली जीवन जाणीव व्यक्त करण्यासाठी निवेदक या घटकाचा उपयोग कसा करून घेतला आहे, किंवा परात्म जीवनाचा आविष्कार दंभस्फोट करण्यासाठी पांडुरंग सुरेश या दोन पात्रांकरवी 20व्या शतकातील वर्तमान संस्कृतीचे भविष्याच्या दृष्टीतून मूल्यमापन करण्यासाठी एका वेगळ्या तंत्राचा सौंदर्यदृष्टीचा अवलंब कसा केला आहे, किंवा दुसऱ्याच्या दृष्टीचे भान ठेवून जगण्यात असलेली एक प्रकारची परात्मतेची सूचना त्यातून कशी ध्वनित होते, अशा प्रकारचे वर्णन विश्लेषण आपण करत असतो. आणि या साहित्यकृतीच्या सर्व घटकांचे आपण वर्णन करतो. तर प्रत्येक वेळेस वर्णन करीत असतो असं होत नाही, तर लेखकाची आशयसूत्रे, पात्रे, निवेदक, रचनाबंध, आशयाच्या अर्थवाहित्वासाठी असलेली तंत्रे, भाषिक विशेष यांसारख्या काही मोजक्या घटकांचेच आपण वर्णन करतो. एका प्रकारे आपण काय करतो तर साहित्यकृतीच्या मूल्यांशी निगडीत असणाऱ्या घटकांचेच वर्णन या ठिकाणी करीत असतो. वाल कुलकर्णी यांनी समीक्षेची प्रक्रिया ही शोधाची प्रक्रिया आहे असं म्हणून हा शोध वाङ्मयाच्या प्रकृतीचा, प्रयोजनाचा, वाङ्मय घेत असलेल्या विविध पात्रांचा, वाङ्मय उपस्थित करीत असलेल्या विविध प्रश्नांचा, थोडक्यात म्हणजे वाङ्मय संबंधीच्या सर्व प्रकारच्या सत्यांचा शोध असतो असं म्हटलेलं आहे. भालचंद्र नेमाडे यांच्या जर लेखनाचा विचार केला तर नेमाड्यांची संवेदनशीलता, नवकाव्याच्या संवेदनशीलतेची तिचे असलेले सामर्थ्य, जे काय संवेदनशीलतेने निर्माण झालेले भाषिक विशेष, आशय घटकांशी या संवेदनेचे असलेले नाते, विशिष्ट साहित्य प्रकारांतर्गत तिचे प्रयोजन, त्यांच्या मेलडी या संग्रहातील कवितांशी कादंबरीतील काव्यात्मक घटकांची सूचित तुलना, अनुबंध यासारख्या अनेक घटकांचे विश्लेषण या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. इथे एक नेमाड्यांचा उतारा दिलेला आहे आणि तो उतारा प्रामुख्याने कादंबरीतला. मग कादंबरीतून येणारं त्यांचं काव्यलेखन आणि मूळ त्यांच्या कवितेतून येणारं काव्यलेखन याचे एक साम्य भेदात्मक जे नातं आहे ते या उतार्यावरून वाचून स्पष्ट होतं. तर समीक्षेतील ज्या काही ह्या प्रक्रिया आहेत, वाचन असेल, अर्थनिर्णय असेल, विश्लेषण असेल, मूल्यमापन असेल, या सगळ्या प्रक्रिया या मूल्यमापनाशी निगडीत असतात. मूल्यमापनाशी संबंधित नसलेल्या वरील कोणत्याही घटकाला समीक्षेत स्थान दिलं जात नाही. अर्थात एवढ्यानंच सगळा उलगडा होत नाही, तर मूल्यमापनाशिवाय समीक्षेची क्रिया ही पूर्ण होत नाही. पण मूल्यमापनाच्या संदर्भातही अनेक प्रश्न मग निर्माण होतात. ही साहित्य मूल्य जी आहे ती सौंदर्य मूल्य स्वायत्त आहेत काय, किंवा साहित्य मूल्य अंतिम साध्य आहेत की त्याचे स्वरूप एखाद्या साधण्यासारखे आहे, सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहाव्या लागतात. साहित्य कृतीच्या मूल्यमापनासंदर्भात ही जी काही चर्चा झालेली त्याच्यावरून एकच लक्षात येतं किंवा हे लक्षात ठेवण्यासारखं आहे की कोणती साहित्यकृती ही एकांतिक अर्थाने अनन्य नसते. तर कोणती साहित्यकृती वाचताना तिची समीक्षा करताना इतर अनेक साहित्यकृतींचा एक संदर्भ आवश्यक असतो. तेव्हाच आपल्याला त्या साहित्यकृतीची समीक्षा व्यवस्थितरित्या करता येऊ शकते. म्हणजेच काही तर वेगवेगळ्या कालखंडातील साहित्यकृतींची मूल्य व्यवस्थाच इथं आलेली असते. त्यामुळे विशिष्ट साहित्यकृतीचे मूल्य विशिष्ट साहित्य प्रकारातील किंवा साहित्य प्रवाहातील किंवा एखाद्या साहित्य संप्रदायातील अन्य साहित्यकृतींच्या संदर्भात ते पाहिलं जातं आणि ती तुलना ही स्वाभाविक असते. आणि अशा तऱ्हेच्या तुलनेतून विशिष्ट साहित्यकृतींचे मूल्य त्याचे वेगळेपण स्पष्ट होत जाते. म्हणजे समीक्षा प्रक्रिया ही अशा तऱ्हेने एक महत्त्वाची घटना म्हणून या ठिकाणी येते. अनेक घटकांनी ती युक्त असते आणि या सर्व गोष्टी परस्पर संबंधित असतात. आणि एकूणच समीक्षा प्रक्रियेमध्ये मग साहित्यकृतीचं आकलन करून घेणं, तिचं विश्लेषण करणं, तिची तुलना करणं, अर्थनिर्णय, मूल्यमापन या सर्व प्रक्रियेतून साहित्याची समीक्षा प्रक्रिया ही घडत असते. म्हणजे कुठल्याही समीक्षेविषयाची ओळख करून घेताना आपल्याला जी काही साहित्यकृती आहे तिचं वाचन करावं लागतं, तिचं विश्लेषण करावं लागतं, मग तिच्यातून अर्थनिर्णय आणि मग वर्गीकरण असेल आणि शेवटी मूल्यमापन. अशा पद्धतीनं साहित्यकृतीची समीक्षा ही या प्रक्रियेतून किंवा या प्रवासातून होत असते. मग समीक्षक जो आहे समीक्षकाकडे काही गुणविशेष असावे लागतात, तेव्हाच तो त्या साहित्यकृतीला योग्यरित्या न्याय देऊ शकतो. साहित्यकृतीचा समीक्षक हा साहित्यकलेचा अभ्यासक असल्यामुळे कलावंताप्रमाणेच त्याच्याजवळ उत्कट संवेदनशीलता, एक प्रकारची कल्पनाशक्ती, सर्जनशीलता ही असावयास हवी आणि त्याच्यावर सहसर्जनाची प्रक्रिया तो निर्माण करू शकेल. म्हणजे सर्जनशीलता या घटकाला इथं फार महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि तो गुण हा
जसं साहित्यिकाकडं सर्जनशीलतेचा गुण असतो तसं समीक्षकाकडे देखील हा गुण असायला लागतो. तेव्हा समीक्षेची प्रक्रिया ही किंवा समीक्षेचा व्यवहार हा व्यवस्थितरित्या होऊ शकतो. साहित्याचा व्यवहार हा एकूणच व्यापक सामाजिक सांस्कृतिकतेचा अनन्य असा भाग आहे आणि आपल्या या समीक्षात्मक कृतीला सांस्कृतिक असे संदर्भ असतात आणि निश्चितपणे याचा समाजावर संस्कृतीवर होणारा परिणाम हा महत्त्वाचा ठरतो. अशा प्रकारे एकूणच समीक्षेचे उद्दिष्टांची चर्चा या ठिकाणी केली गेलेली आहे किंवा एखाद्या साहित्यकृतीची समीक्षा म्हणजे नेमकं काय करायचं या तात्विक प्रश्नांचा उहापोह आपण या पहिल्या घटकातून करून घेतलेला आहे. आणि प्रामुख्याने संस्कृत परंपरेमध्ये समीक्षा या संज्ञेला टीका हा शब्द वापरला जायचा. त्याच्यामध्ये देखील साहित्यकृतीची निर्मिती, तिचं मूळ स्वरूप, तिचा हेतू, तिचे उद्देश, त्याच्यातील मूल्य या विषयाच्या चिकित्सकेला समीक्षा असं नाव दिलं गेलं होतं. थोडक्यात काय तर साहित्यकृतीची समीक्षा करायची नेमकं काय करायचं तर साहित्यकृतीचे आकलन, विश्लेषण, तुलना, अर्थनिर्णय, मूल्यमापन या सर्व प्रक्रियेतून समीक्षा ही आकारास येत असते. पुढील घटक आहे समीक्षा विषयक सिद्धांत. आता सिद्धांत म्हणजे नेमकं काय तर सिद्धांत म्हणजे एकंदरीत समीक्षा व्यवहाराचाच एक हा महत्त्वाचा भाग आहे. समीक्षा म्हणजे साहित्य तत्व, साहित्यकृती यांची मीमांसा करणारं लेखन असं आपण म्हणतो. मग लेखक, साहित्यकृती आणि वाचक या तीन घटकांचे त्यांच्या परस्पर संबंधांचे विवेचन करणारं ते एक लेखन असतं. साहित्यकृतीचं स्वरूप, तिचं वर्णन, विश्लेषण, मूल्यमापनाचे निकष, साहित्यकृतीच्या निर्मितीची प्रक्रिया, त्या साहित्याचं वाचन इत्यादी अनेक घटकांची चर्चा किंवा चिकित्सा या गोष्टीमध्ये अंतर्भूत असते. आणि एकूणच प्रामुख्याने समीक्षेची स्थूल मानाने तीन भागांमध्ये विभागणी केली जाते. नंबर 1 सैद्धांतिक समीक्षा, नंबर 2 उपयोजित समीक्षा आणि नंबर 3 समीक्षेची समीक्षा. आणि साहित्याच्या अभ्यासाच्या संदर्भात साहित्य समीक्षा ही एक संज्ञा वापरण्याऐवजी साहित्य सिद्धांत आणि साहित्य समीक्षा या दोन वेगवेगळ्या संज्ञा देखील वापरल्या जातात. अर्थात एकंदरीत साहित्यातील जे काही घटक आहेत ते परस्परांशी संबंधित असतात हे आपण पहिल्या घटकामध्ये अभ्यासलं. कलाकृतीचं जे काही स्वरूप असेल त्याविषयीचे काही सिद्धांत असतील त्या सिद्धांताचं तार्किक विश्लेषण या गोष्टी तर परस्परावलंबीच असतात. जेव्हा आपण या एका विषयी आपण बोलतो तेव्हा इतर दोघांबद्दलची आपली भूमिका सुद्धा आपण स्पष्ट करत असतो. म्हणजे जेव्हा आपण असे बोलतो की कलेची संकल्पना ही अनेक अंगे आहे तेव्हा कलाकृतीच्या विविध अंग आहेत हे आपण इथं पूर्णपणे संकल्पना मांडत असतो. त्यासंबंधी वेगवेगळे सिद्धांत निर्माण झालेले असतात आणि त्यांच्या आधारे तिचं वर्णन किंवा मूल्यमापन हे करता येत असतं. आता समीक्षा सिद्धांताचे स्वरूप आणि त्याचे परस्परावलंबित्व. सिद्धांताचे दोन गट हे कला साहित्य याविषयी सिद्धांत असले तरी या विविध सिद्धांतांमध्ये एका तत्त्वाच्या साहाय्याने एक व्यवस्था निर्माण केली जाते. आणि हे तत्व म्हणजे कलाविषयक संकल्पना दोन ध्रुव असतात. कला साहित्य यांचे विश्व स्वायत्त असते असे सांगणारा सिद्धांत जो आहे तो एका गटात येतो आणि कला साहित्य हे जीवनपोषक आहे म्हणून ते मूल्ययुक्त आहे असं मानणारा सिद्धांत हा दुसऱ्या गटात येतो. आणि याच्यावरूनच अलौकिकतावादी आणि लौकिकतावादी असे दोन सिद्धांत तयार झालेले आहेत. तर अलौकिकतावादी सिद्धांताचा जो काय मूल्यव्यूह आहे तो असा आहे की साहित्यकृती ही एक स्वायत्त संघटना असते, साहित्याचे सौंदर्य मूल्य स्वायत्त असते असे हे अलौकिकतावादी मानतात. म्हणजेच काय तर सत्य, शिव आणि नीती इत्यादींच्या आधारे साहित्याचे सौंदर्य अवलंबून असते. कलाकृतीबद्दलची आपली भूमिका ज्ञानात्मक व्यवहारात्मक असायला नको. म्हणजेच काय तर साहित्यकृतीचे स्वरूप साधनात्मक असता कामा नये तर ते साध्यात्मक असते अशी भूमिका अलौकिकतावादी सिद्धांताच्या मूल्यविवाहातून मांडली गेलेली आहे. त्यानंतर लौकिकतावादी सिद्धांताचा मूल्यविवाह जर पाहिला तर त्याच्यामध्ये लौकिकतावादी विचारविवाहामध्ये साहित्यकृती ही स्वयंभू स्वायत्त आहे असे मानले जात नाही तर तिचं वेगळे पण गृहीत धरलं जातं. पण तिला स्वयंभू मानले जात नाही कारण साहित्य कला ही जीवनाची निर्मिती आहे. साहित्य कला ही लौकिक अनुभवांवर आधारित असते. तो लौकिक व्यवहार आहे आणि आपल्या लौकिक अनुभवांना आपण ज्या कसोट्या लावतो त्याच कसोट्या साहित्य अनुभवातही वापरता येतात असं इथं मानलं जातं. त्यामुळे एकंदरीतच ज्ञानात्मक व्यवहारात्मक मूल्यविवाह इथं प्रस्तुत ठरतो. आता लौकिकतावाद्यांनी आस्वादाला अलौकिक असं मानलेलं नाही तर आस्वाद हा केवळ आनंदरूप नसून तो सुखदुःखात्मक असतो. आपल्या अनुभवाच्या कक्षा रुंदावणे, एखाद्या जीवनदृष्टीच्या द्वारा अनुभव घेणे, त्याच्यामध्ये सुव्यवस्था निर्माण करणे हे आस्वादाचं कार्य असते असे या विवाहातील विचारवंत मानताना दिसतात. आणि डॉक्टर राभा पाटणकर यांनी
द्विध्रुवात्मकतेची संकल्पना मांडून त्याची एक व्यवस्था मांडलेली आहे. ते म्हणतात की संगीतासारख्या कलेचा आपल्यावर शारीरिक भावनात्मक परिणाम होतो, त्याच्याकडे आपण जीवनाचा आविष्कार म्हणून पाहू लागतो. असं झालं की संगीत विचारात लौकिकतावादाचा प्रवेश होतो. तर लौकिक जीवनाला आत्मसात करून त्याची अलौकिक रूपतत्वानुसार रचना करण्याचं अलौकिकतावाद्यांचं उद्दिष्ट असतं. यावरूनच असं दिसतं की द्विध्रुवात्मकतेच्या तत्वाला कोणतीच कला अपवाद नसते. मानवी जीवनात अशी अनेक अंगे निर्माण झालेली आहेत की त्यांच्यात एका बाजूने स्वायत्त होण्याची धडपड चालू असते, तर त्याच वेळी दुसऱ्या बाजूने मूळ जीवन स्रोताकडे जाण्याची धडपड सुरू असते. अर्थात येथे एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की ती म्हणजे काय, तर समकालीन संदर्भात संकल्पनांची निर्माण झालेली बहुविधता, त्यांचं सामाजिक, ऐतिहासिक, राजकीय स्वरूप यांना मिळालेले असाधारण महत्त्व यामुळे आज अशी द्विध्रुवात्मक मांडणी करणं अवघड होणार आहे, असं मत मिलिंद मालचे व अशोक जोशी यांनी आधुनिक समीक्षा सिद्धांताच्या संदर्भात स्पष्ट केलेले आहे. आता सिद्धांताचं स्वरूप म्हणजे नेमकं काय, तर साहित्यातले हे जे काही सिद्धांत येतात ते कुठून येतात या प्रश्नाचा विचार करताना लक्षात येतं की साहित्यशास्त्रात हे सिद्धांत निसर्गातील मूल्यद्रव्याप्रमाणे प्रथमपासून अस्तित्वात आलेत असं नव्हे, तर वाङ्मय समीक्षेच्या प्रक्रियेतूनच हे सिद्धांत निर्माण झालेले. सिद्धांत निर्मिती एकूण साहित्याचं लेखन असं कधीच होत नसतं. तर साहित्यशास्त्र हे साहित्यावर अवलंबून आहे, पण म्हणून ते साहित्य पूर्व असू शकत नाही. ॲरिस्टॉटलने अथवा भरताने साहित्याचा, नाट्याचा स्वतःचा जो अनुभव होता त्याच्या आधारावरच पोएटिक्स, नाट्यशास्त्र यांसारख्या ग्रंथांची रचना केलेली आहे. म्हणजे एकूणच साहित्यविषयक, नाट्यविषयक सिद्धांत त्यांनी त्या ठिकाणी मांडलेले आहेत. अर्थात वस्तुस्थिती अशी असली तरी त्यामुळे सिद्धांताचं महत्त्व काही कमी होत नाही. जर सिद्धांतच नसतील तर वाङ्मय मूल्यमापनाला आकार राहत नाही. आणि साहित्यशास्त्रामुळे साहित्यविषयक संकल्पना निर्माण झालेला पाहायला मिळतात. अशा प्रत्येक संकल्पनेत विशिष्ट प्रकारचा साहित्यविषयक अनुभव हा सूत्ररूपाने ग्रंथित केलेला असतो आणि या संज्ञांचा उल्लेखाने अभ्यासकाला त्याचा बोध होत असतो. उदाहरणार्थ रीती, औचित्य इत्यादी संज्ञांमागे विशिष्ट संकल्पना, अनुभव आहे आणि अशा अनेकविध संकल्पनांची संघटना साहित्यशास्त्राने विकसित केलेली आहे. त्यामुळे साहित्याची चर्चा ही निश्चित संदर्भाच्या चौकटीत ठेवता येते. उदाहरणार्थ विशिष्ट काव्य हे भावकाव्य आहे की खंडकाव्य आहे असं म्हटलं की त्या दोघांमधील नातं लक्षात येतं. आणि हे नातं जर लक्षात घ्यायचं असेल तर त्याविषयी आपल्याला काही निश्चित स्वरूपाचा बोध घ्यावा लागतो. तशा स्वरूपाचं इतर साहित्यकृतीशी त्याचं असलेलं नातं हे लक्षात घ्यावं लागतं. म्हणजे प्रत्येक साहित्यकृती वेगळी असली तरी ती एखाद्या परंपरेत निर्माण झालेली असते आणि त्या परंपरेचे विशेष त्या साहित्यकृतीमध्ये येत असतात आणि ती परंपरा साहित्य संकल्पनेचे स्वरूप धारण करत असते. संस्कृत नाटक, ग्रीक ट्रॅजेडी असे विविध विशिष्ट साहित्यकृतीच्या तुलनेत तिचं मूल्यमापन करावं लागतं आणि या साहित्यातील विशिष्ट प्रवृत्ती किंवा दृष्टिकोनाबद्दल बोलताना म्हणजेच रोमॅन्टिक, क्लासिकल, मार्क्सवादी, अस्तित्ववादी इत्यादी प्रवृत्ती हे वेगवेगळे दृष्टिकोन साहित्यात जेव्हा प्रकट होतात तेव्हा त्यांचं स्वरूप हे स्पष्ट करावं लागतं. आणि प्रत्येक साहित्यकृती स्वतंत्र असते म्हणून तिचा विचार स्वतंत्रपणे करावा, तिला कोणत्याही सिद्धांताचं कुडून ठेवता कामा नये असा एक विचार काही साहित्य अभ्यासकांकडून देखील मांडला गेला आहे. अर्थात एकंदरीत सर्व वाङ्मय कृतींमध्ये काही समान अंश किंवा गुणधर्म असतात आणि ते असल्यामुळेच लेखकाचे साहित्य हे वर्गीकरण करणं शक्य होतं. एखादं पुस्तक साहित्य आहे काय हे आपण याच्याच आधारावर ओळखू शकतो आणि याच्याच आधारावर साहित्याच्या उत्कृष्टतेचे निकष ठरत असतात. म्हणजे प्रत्येक वाङ्मय प्रकाराबरोबर, कालखंडाबरोबर हे निकष विकसित होत जातात. समीक्षेचा अभ्यास क्षेत्राचा विचार करताना प्रामुख्याने साहित्य सिद्धांत, समीक्षा, वाङ्मय इतिहास यांच्या परस्पर संबंधांचा विचार करणं देखील आवश्यक ठरतं. आता वाङ्मय इतिहास म्हणजे काय, तर वाङ्मय इतिहास म्हणजे केवळ तारखा, ग्रंथांच्या कालक्रमानुसार लावलेल्या याद्या नव्हे, तर एखाद्या लेखकाचं जन्मस्थान, जन्मदिनांक, त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी, ग्रंथ निर्मितीचा क्रम, त्याच्यावर पडलेला इतरांचा प्रभाव एवढं वाङ्मय इतिहास पूर्ण होत नाही. तर अनेकानेक लेखकांपैकी काही निवडक लेखकांना वाङ्मय इतिहासात स्थान मिळतं. याचाच अर्थ असा आहे की इथंही मूल्यमापन हे होतच असतं. मग मूल्यमापनाच्या निकष इथं वेगळ्या पद्धतीनं वाङ्मय नसू शकतात किंवा असू शकत नाहीत हे लक्षात घ्यावं लागतं. अर्थात या गोष्टी परस्पर संबंधामध्ये खूपच गुंतलेल्या आहेत, इतक्या की समीक्षा इतिहास यांना दूर सारून सिद्धांतावर लिहिणं, साहित्य सिद्धांत व साहित्य विषयांना डावलून समीक्षा करणं किंवा सिद्धांत व समीक्षा यांना बाजूला सारून साहित्य इतिहास लिहिणं या गोष्टीची केवळ कल्पनाही शक्य नाही. कारण प्रत्यक्ष साहित्यकृतीच्या अध्ययनाचा आधार असल्याखेरीज साहित्य सिद्धांताची निष्पत्ती अशक्य आहे.
जसं की जर समजा आपल्याला संत वाङ्मयाचा अभ्यास करायचा, तर मराठी संत वाङ्मयाचा अभ्यास करताना अद्वैत सिद्धांत, उत्कट भक्ती भावना या ज्या काही कल्पना आहेत त्या माहीत असाव्याच लागतात. जो कल्पनेच्या पातळीवर त्यांना त्यांचा अनुभव घेण्याची क्षमता त्याच्याजवळ असली पाहिजे, तेव्हाच योग्यदृष्ट्या समीक्षक त्या समीक्षा किंवा त्या साहित्यकृतीला न्याय देऊ शकतो. आता साहित्याचं हे जे काही बदलतं वास्तव आहे, त्यातून प्रकट होणारी मूल्य संकल्पना आहे, प्रस्थापित सौंदर्यविषयक संकल्पना आहे, त्या वेगवेगळ्या युगांना दिलेला नकार आहे, इत्यादी घटकांना साहित्यामध्ये महत्त्वाचे बदल होऊ शकतात. मग तेव्हा या बदलामागे असणाऱ्या सुप्त जाणीवांचे संकल्पनात्मक पातळीवर होणारे व्यवस्थापन करण्याचे प्रयत्न सुरू होतात. आणि त्यातूनच मग संस्कृतीविषयक अभ्यास करताना मग त्या संस्कृतीविषयीची माहिती किंवा तिच्या स्वरूपाविषयीची अनेक अंग जे आहे संस्कृतीची त्यांची चर्चा केली जाते. मनुष्याच्या वैयक्तिक आणि सामाजिक जीवनात केवळ भौतिक पदार्थ ही शारीरिक क्रिया आणि घटनाच नसतात, तर व्यक्तींच्या अर्थपूर्ण कृती आणि अभिव्यक्ती देखील असतात. आणि या सर्वांमधून व्यक्तींनी समूहांनी काही सांगितलेले असते, ते समाजातील व्यक्तींनी समजून घेतलेले असते किंवा त्यांचे अर्थ लावण्याचे प्रयत्न केलेले असतात. समाजात निरंतर अभिव्यक्तीची उच्चाराची वेगवेगळी रूपं तयार होत असतात आणि त्यांचा अर्थ हा समाजातच लावला जात असतो. व संस्कृतीमध्ये ज्ञान, श्रद्धा, कला, मनोरंजनाची साधनं, भाषा, तत्त्वज्ञान, धर्म, नीतिमूल्य काय किंवा एकूणच विचार प्रणाली, राजकीय मतप्रणाली, रूढी, चालीरीती, सवयी, विधी, संस्कार, सामुदायिक विवेक, वर्तन पद्धती, संस्था यांचा समावेश होत असतो. आणि व्यक्तीचा समाजात जन्म झाल्यानंतर भाषेप्रमाणेच ती आत्मसात देखील केली जाते. आणि एका मानव समूहामध्ये वेगवेगळी संस्कृती असलेले गट असू शकतात. म्हणजे सर्व मानवांची एकच एक संस्कृती नाही, तर भिन्न भिन्न ही मानवी समूहांची वेगवेगळी संस्कृती आपल्याला पाहायला मिळते. आणि भिन्न भिन्न संस्कृतीचा एकमेकींवर परिणाम होत असतो. संस्कृतीमध्ये संघर्षही होत असतो, संस्कृतीत बदल देखील होत असतो. एकंदरीत या सगळ्यांचा जो काही उहापोह आहे ते समीक्षा करताना लक्षात घ्यावा लागतो. आणि साहित्याला सामाजिक, चरित्रात्मक, ऐतिहासिक संदर्भामध्ये बसवताना साहित्यकृतीच्या या स्वायत्त आणि अनन्य रूपाला न्याय न मिळाल्याचा आक्षेपही घेऊन काही भूमिका 20व्या शतकाच्या प्रारंभी विकसित झालेल्या आहेत. समाज, इतिहास, संस्कृती आणि संहिता यांच्यातील संबंध शोधणारे समीक्षात्मक लेखन गेल्या 30-35 वर्षात पुष्कळच प्रमाणात झाले आहे. रेमंड विल्यम्स यांच्याबरोबरच रिचर्ड होगर, स्टुअर्ट हॉल यासारख्या अनेक अभ्यासकांनी इतिहास, संस्कृती, विचारप्रणाली आणि साहित्याची संहिता या संदर्भातले भिन्न भिन्न विचारयोग मांडले. त्यामधून साहित्याचे किंवा एकूणच सांस्कृतिक अभ्यासाचे अनेक मुद्दे समोर आले. साहित्याची संहिता स्वतः परिपूर्ण स्वायत्त नसते, तर ती एक सांस्कृतिक घटना असते. तिच्यातून संस्कृती व्यक्त होते, ती इतिहासाचा भाग असते आणि इतिहास व्यक्तही करते. एकूणच संहितेतून विचारप्रणाली व्यक्त होते आणि विचारप्रणालीला ती आकारही देत असते. आणि साहित्याची कोणतीही संहिता ही सारखीच वाचली पाहिजे, ती महत्त्वाची, बिनमहत्त्वाची यासारखी तिची श्रेणी व्यवस्था न स्वीकारता कोणती संहिता असेल तिच्या बाहेरच्या अनेक संहितांशी, संहितेबाहेरच्या प्रत्यक्षाशी संबंध प्रस्थापित करणे याचा शोध हा समीक्षकांनी घेतला पाहिजे. आता इथे नमुनारूप साहित्याचा विचार हा संस्कृतीच्या संदर्भात झाला पाहिजे. या भूमिकेवर आधारित असणारा भालचंद्र नेमाड यांचा देशीवादाचा सिद्धांत देखील महत्त्वाचा ठरतो. हा मराठी साहित्य सिद्धांतातील एक महत्त्वाचा प्रयत्न असून साहित्याकडे पाहण्याचे एक व्यापक असे सांस्कृतिक आणि मूल्यात्मक परिप्रेक्ष्य आहे. म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळात, विशेषतः 1960 नंतरच्या काळात कृषीप्रधान संस्कृतीच्या प्रभावाखाली भूमिनिष्ठ संस्कृतीशी जोडलेल्या विविध सामाजिक स्तरांमधून आलेल्या त्या संस्कृतीतील मूल्यव्यवस्थेने घडलेल्या लेखकांच्या मनात आधुनिकीकरणाच्या रेट्यात कुचंबना, स्वओळखीची समस्या, न्यूनभाव यांसारख्या ज्या जाणीवा निर्माण झाल्या त्यांचे सैद्धांतिक व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न देशीवादातून दिसून येतो. म्हणजे एकूणच एखाद्या साहित्याची मुळं ही त्या सामाजिक किंवा त्या समाजाच्या भाषिक सामाजिक वास्तवात कशी असतात यावरून आपल्याला ते लक्षात येतं. आणि सिद्धांत आणि संस्कृती यांच्या संबंधात विचार करताना असं लक्षात येतं की साहित्याचं द्रव्य भाषा आहे आणि तेव्हा त्या भाषेतून संस्कृतीची अभिव्यक्ती कशी झालेली आहे हे पाहणं म्हणजे समीक्षेचं मुख्य कार्य आहे. आणि हा विचार आज अनेक सिद्धांतातून अधोरेखित होताना दिसतो आहे. साहित्याचा विषयच मुळे इतिहास आणि संस्कृती असलेला मानव समूह हाच असतो. थोडक्यात साहित्य समीक्षा ही संस्कृती समीक्षा असते व साहित्य समीक्षा ही समाज समीक्षा, संस्कृती समीक्षा होण्याच्या दिशेने सध्या वाटचाल करताना दिसत आहे.
20व्या शतकाच्या प्रारंभी फर्दिनांद सॉसूर भाषा वैज्ञानिकाने देखील आधुनिक भाषा विज्ञानाच्या मूलभूत तत्वांची मांडणी केली. साहित्य कला यांच्या संदर्भात त्यांनी स्वतःचे काही लेखन केले नाही, मात्र त्याच्या सिद्धांतामुळे मानवी विद्या आणि सामाजिक विज्ञानाच्या सर्व क्षेत्रात नव्या सिद्धांताची पायाभरणी झालेली दिसते. संरचनावादी भाषा वैज्ञानिक देखील यामध्ये या कुठल्याही भाषेसमूहात माणसं जेव्हा बोलतात त्याला सोसिओ पॅरोल असं म्हणतो. म्हणजे त्याच्यामध्ये उच्चारांची पद्धती, लकबी, हेल, विशिष्ट शब्द यामुळे व्यक्तिव्यक्तींच्या बोलण्यात फरक असतो. याला आपण बोली देखील म्हणतो. म्हणजेच पॅरोल हे व्यक्तिसापेक्ष असते असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि त्यांचं विवेचन या ठिकाणी दिलेले एक चार्ट दिलेला आहे. त्याच्यामध्ये मानवी वाचक व्यवहार म्हणजेच लँग्वेज, त्यामध्ये वाचिक वर्तन म्हणजेच पॅरोल आणि भाषिक व्यवस्था, ही भाषेची भाषिक व्यवस्था जी आहे ती एककालिक आणि कालक्रमिक या 2 गटांमध्ये विभागलेली आहे. इथे एका तक्त्यावरून दाखवलं गेलं आहे. प्राग प्रणालीने देखील सॉसूरच्या भाषिक व्यवस्था आणि वाचिक वर्तन यांच्यामधला भेद स्वीकारलेला आहे आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये एकंदरीतच मांडणी केलेली पाहायला मिळते. म्हणजे कलेचा व्यवहार हा वाचिक वर्तनासारखा असतो आणि त्याला विशिष्ट अनन्य आविष्काराचे एक महत्त्वाचा अंग असतो आणि संरचनात्मक व्यवस्थेचं हे दुसरं अंग असतं. एखाद्या विशिष्ट क्षेत्रातील सिद्धांताने पाश्चात्य जगात साहित्य समीक्षेत जो सिद्धांत निर्माण झाला त्याची अत्यल्प अशी चर्चा या ठिकाणी आपण पाहिली. अर्थातच काय तर सॉसूरने मांडलेल्या अनेक तत्वांना साहित्याच्या अभ्यासकांनी आव्हान दिलेलं आहे आणि त्याच्यावर आक्षेप घेतलेले आहे. यावर एक महत्त्वाचा असा आक्षेप घेतला आहे तो असा की भाषण व्यवस्था, आंतरिक संबंध व्यवस्था, संरचने यावर लक्ष केंद्रित केल्याने या विचाराला संदर्भहीनता प्राप्त झालेली. कारण ज्या विश्वामध्ये हा वाचिक व्यवहार हा चालत असतो त्या वास्तव जगापासून भाषिक व्यवस्थेला पूर्णपणे तोडण्यात येते. तसेच भाषेला जगात अनेकानेक सामाजिक सांस्कृतिक कार्य करावायचे असतात आणि या कार्याचा विचार वास्तव विश्वासा संदर्भातच करावा लागतो, हेही लक्षात घेणं महत्त्वाचं ठरतं. आता ही झाली एकूणच पाश्चात्य सिद्धांताची पार्श्वभूमी. आता मराठीमध्ये सिद्धांताची पार्श्वभूमी पाहताना लक्षात येतं की मराठी भाषेत 13व्या शतकापासून साहित्य निर्मितीची प्रदीर्घ अशी परंपरा आहे. मात्र 13व्या शतकातील लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी यांसारख्या अनेक उपलब्ध साहित्य कृतीतून साहित्य सिद्धांत समीक्षा या स्वरूपाचे अथवा याच्यासारखे लेखन झालेलं आढळत नाही. ती त्यांची प्रेरणाही नव्हती. संत कवी हे मुख्यतः कवी होते. संस्कृत साहित्य अगर साहित्यशास्त्र यावर त्यांचा भर नव्हता. लोकाविष्काराची परंपरेने चालत आलेली साधनं, त्यामागची रचना तत्व त्यांच्या आविष्कारात मुरलेली होती. तथापि तत्कालीन मराठी कवीच्या काव्यातूनच त्यांचे साहित्यविषयक विचार हे व्यक्त झालेले होते असे मत श्रीधर व्यंकटेश केतकर यांनी महाराष्ट्रीयांचे काव्यपरीक्षण 1928 या ग्रंथामध्ये व्यक्त केलेलं आहे. तर मागू देशमुख यांनी देखील मराठीचे साहित्यशास्त्र 1940 यामध्ये मत सिद्ध करताना ज्ञानेश्वर ते रामदास या कालखंडाच्या संदर्भात संत कवींच्या काव्यशास्त्रात भक्ती हे तत्व कसं सर्वंकष होतं आणि त्यामुळे त्या काळात असलेल्या साहित्यशास्त्रविषयक विचाराला कशी नवी दृष्टी, नवी भूमिका मिळाली होती असा एक निष्कर्ष काढलेला आहे. या व्यतिरिक्त समीक्षा विचाराच्या दृष्टीनं मराठीतील साहित्य विचार विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचावा किंवा विद्यार्थ्यांना अलंकारांची माहिती व्हावी अशा अंगाने देखील असं लेखन झालेलं पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये कृष्णशास्त्री राजवाडे यांचा अलंकार विवेक, परशुराम पंत तात्या गोडबोले यांचं वृत्तदर्पण, रा.बी. गुंजीकर यांचा काव्यविचार, ही काही जी लेखमाला आहे ह्या महत्त्वाच्या ठरतात. शिवाय या काळात निर्माण झालेले ज्ञानोदय, विविध ज्ञानविस्तार, मराठी ज्ञानप्रसारक इत्यादी नियतकालिकांतून आलेल्या पुस्तक परीक्षणांतून आरंभीचा समीक्षा विचार हा पाहायला मिळतो. तसेच काबा मराठे यांचं नावल आणि नाटक याविषयीचा निबंध असेल. महादेव मोरेश्वर कुंटे यांची राजा शिवाजी या काव्याची प्रस्तावना असतील. महादेव गोविंद रानडे यांचं मराठी वाङ्मयाची अभिवृद्धी एक टिप्पण यासारख्या लेखांमधून प्रौढ समीक्षात्मक दृष्टिकोनांबरोबरच अनेक नव्या जाणीवा देखील प्रकट झालेल्या पाहायला मिळतात. तसंच केशवसुतांनी काव्यकारण, काव्यस्वरूप, काव्यप्रयोजन, काव्यास्वाद या संदर्भात स्वतंत्र काव्यशास्त्राची अभिव्यक्ती देखील आपल्या कवितेतून करावी असं स्वाभाविकता या ठिकाणी पाहायला मिळतं. याच काळात कवी, काव्य आणि काव्यरती हा गोपाळ गणेश आगरकरांचा निबंध हा महत्त्वाचा ठरला. त्यात मानसशास्त्रीय विचाराधिष्ठित काव्यविचार मांडला गेलेला आहे आणि आगरकर हे पहिलेच आधुनिक काव्यचिकित्सक आहेत असं मदी कुलकर्णी यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे मराठी साहित्यात कवितेची मोठी परंपरा होती
पण संस्कृती संयोगातून आलेल्या कादंबरी या वाङ्मय प्रकाराच्या समीक्षेचे पहिलं लेखन काबा मराठे यांच्या लेखनातून झालेलं आहे. आणि वि का राजवाडे यांनी आपल्या कादंबरी या निबंधातून कादंबरीच्या साहित्यशास्त्राचे प्रास्ताविक पहिल्यांदा केलं. आणि कादंबरीवरील निबंध इतकाच महत्त्वाचा असा वा. पटवर्धन यांचा काव्य आणि काव्योदय हा मराठी समाज कविता या संदर्भातील मार्मिक चिंतन करणारा महत्त्वाचा लेख आहे. तसंच हो ना आपटे यांचं विदर्भ वाङ्मय हा लेखही नव्या साहित्याचा विचार मांडणारा आहे. मराठी वाङ्मय स्वावलंबन तोतयाचे बंड या नाटकाला लिहिलेल्या प्रदीर्घ परीक्षणात्मक यामधूनच श्री कृ कोल्हटकरांचा कलाविचार देखील व्यक्त झालेला आहे. आणि अशा अनेक समीक्षकांच्या लेखनातून पाश्चात्य साहित्यशास्त्र आणि साहित्य समीक्षा यांचा परिचय झालेला पाहायला मिळतो. तसेच या काळामध्ये वाम जोशी यांचा वाङ्मयविषयक काही ज्या चर्चा आहेत त्या महत्त्वाच्या ठरतात. नचिकेकर यांच्या भाषणातून देखील कला नीती कला जीवन यांच्या संबंधीची चर्चा होताना दिसते. 19वे शतक आणि 20व्या शतकाचा पूर्वार्ध यामध्ये मराठी समीक्षकांना इंग्रजीतील काही समीक्षा सिद्धांत संकल्पना संज्ञा वाद इत्यादींचा परिचय झालेला होता. मात्र इंग्रजी वाचनातून आलेल्या या नव्या वेगळ्या समीक्षात्मक दृष्टिकोनांना मराठी साहित्य समीक्षेत कसं रूप द्यावं याविषयी देखील वेगवेगळे प्रश्न होते. तर पाश्चात्य कृतींचे आकलन करताना त्यांना आपल्या रसव्यवस्थेत कसं बसवायचं याच्याही समस्या होत्या. आणि भारतीय साहित्यशास्त्राशी त्यांची परंपरेने नाळ जुळलेली असली तरी या काळात गोदावरी केतकर यांचं भारतीय नाट्यशास्त्र, पावा काले यांचं संस्कृत साहित्यशास्त्र, इतिहास यांसारखे ग्रंथ प्रकाशित होत होते. आणि त्यातून एकूणच समीक्षकांनी फारसा विचार न केल्याने वेगळा एक विचार या ठिकाणी मांडला गेला होता. आणि तो पुष्टवृत्ती असा होता. गांधीवाद, नवमतवाद, कलानीतीवाद, समाजवाद, पुरोगामी विचारसरणी, बोधवाद इत्यादी विषयांची चर्चा या ठिकाणी होत होती. स्वातंत्र्यातील काळातील मराठी समीक्षा विचारावर ही या सगळ्या पार्श्वभूमीची छाया आहे. मात्र पूर्वपीठिकेच्या दृष्टीने पाहिले तर 1950 नंतर मध्यवर्ती साहित्य समीक्षा नवसाहित्य समीक्षेशी अनुबंधित राहिलेली आहे. मात्र 60-उत्तरी काळात मराठी साहित्यात निर्माण झालेल्या ज्या काही चळवळी होत्या त्यातील लोकशाही मूल्यांचा जो काही आग्रह होता किंवा सामाजिक समतेच्या न्यायाची जी काही मागणी होती ती लोकशाही सामाजिक सांस्कृतिक राजकीय आर्थिक पातळीवर कार्यरत असल्याची अपेक्षा, शिवाय वर्ग वर्ण जात लिंग यावर आधारित शोषण व्यवस्थेला दिलेला नकार, नव्या पर्यायी समाज रचनेच्या निर्मिती मूल्यांची मागणी इत्यादी जी काही मुलं होती ती साहित्यातून निर्माण होणाऱ्या नव्या संवेदना जाणीवा नवी रूपे यांच्या व्यवस्थापनासाठी नवनव्या सिद्धांत निर्मितीचे प्रयत्न झालेले ते पाहायला मिळतात. आणि त्या सर्वांचा व सर्व समीक्षकांचा परिचय करून देणं हे अशक्य कोटीतील आहेच. शिवाय येथे अगदी अल्प सिद्धांतांचा परिचय करून घेण्यात आलेला आहे. आता इथे काही मराठीतील जे काही सिद्धांत आहेत जसं की बासरी मराठीकरांचा सिद्धांत हा इथं दिलेला आहे. त्यानंतर शरदचंद्र मुक्तिबोध यांचा सकलात्म मानुषीचा सिद्धांत आहे. त्यानंतर द ग गोडसे यांचा पोट सिद्धांत आहे. सम्यक सौंदर्यशास्त्र आहे. हे इथे एक नमुना म्हणून वाचायला दिलेलं आहे. ही नेमकी समीक्षा कशा पद्धतीनं केली जाते हे तुम्हाला वाचायचं आहे. आता समीक्षा सिद्धांत नेमकं काय हे जाणून घेतल्यानंतर भारतीय साहित्याचा जर विचार केला तर भारतीय साहित्य विचाराला प्रदीर्घ अशी परंपरा आहे. म्हणजे भरत मुनींनी रचलेल्या नाट्यशास्त्रावरून संस्कृत साहित्य विचाराला प्रेरणा मिळाली. मग नाट्यशास्त्र या ग्रंथाचा विचार केला तर त्याच्यामध्ये नृत्य, अभिनय, संगीत, रूप, काव्य अशा परस्पर संबंधांचे जे काही वेगवेगळे विषय आहेत त्यांचे विवेचन इथं आलेले. म्हणजे अभिनय हे नाट्याचे माध्यम, त्यातही शब्द हा घटक आहेच, पण तो अभिनयाचा घटक म्हणून येतो. आणि नाट्यकलेच्या ऐवजी साहित्यकलेचा विचार करावयाचा झाला तर साहित्यकलेचे माध्यम वाहन असा जो शब्द त्याचा विचार करण्याची गरज शास्त्रकारांना वाटली. आणि त्यातून काव्यशास्त्राच्या विचारात सतत भर पडत गेलेली पाहायला मिळते. आता या ठिकाणी प्राचीन काव्यशास्त्र जे आहे त्याच्यामध्ये प्रस्थापित झालेले प्रमुख सिद्धांत जर पाहिले तर शास्त्राची दीर्घ परंपरेची आपल्याला कल्पना येते. आणि या एकूण संपूर्ण काळात संस्कृत भाषेचं वर्चस्व जरी असलं तरी गौतम बुद्ध, वर्तमान महावीर यांनी वैदिक जीवन पद्धतीला जे काही धक्के दिले त्यातून पाली, अर्धनागरी यांसारख्या प्राकृत भाषांचा दर्जा उंचावला. संस्कृत नाटकात स्त्रियांना गौण पात्र म्हणजे उल्लेखलं गेलं होतं. त्या स्त्रिया गौण पात्रे यांच्या तोंडीच योजल्या जाणाऱ्या भाषांतून चांगली अशी विपुल साहित्य निर्मिती देखील झालेली आहे. मात्र या साहित्याने नव्या साहित्याचा विचाराचा मार्ग चोखाला असं दिसत नाही किंवा फारसा तदविषयी त्या ठिकाणी झाला असे पुरावे देखील उपलब्ध नाही. संत मंडळींनी देखील आपल्या भक्ती चळवळीतून वेगवेगळ्या पद्धतीने आविष्कार केलेला आहे.
आणि समीक्षा विचारात लौकिकतावादी अलौकिकतावादी या दोन भूमिका आपण पाहिल्या. आणि संस्कृत साहित्य मीमांसकांनी अलौकिकतावादी भूमिकेतून कला हे एक स्वायत्त मूल्य कसं आहे हे सूचित केलेले आहे. भारतीय पंडितांनी देखील काव्य स्वरूपाची चर्चा करताना रस, ध्वनी, अलंकार, वक्रोक्ती, रीती, औचित्य इत्यादी महत्त्वाचे सिद्धांत मांडले. गेल्या काही शतकात इंग्लिश साहित्य, इंग्लिश समीक्षा, नंतर पाश्चात्य समीक्षेचा आपल्यावर विशेष प्रभाव पडला आणि हे होत असताना रोमॅन्टिक समीक्षा पाश्चात्य साहित्यशास्त्रामध्ये अग्रस्थानी होती आणि त्याच्या परिणाम स्वरूपात असं झालं की संस्कृत साहित्यशास्त्र मागे पडू लागलं. मात्र 1950 नंतरच्या काळात समीक्षा क्षेत्रात चित्र पालटलं आणि वस्तुनिष्ठ विचार पद्धतीचा प्रभाव वाढताना दिसू लागला. त्यातील वस्तुनिष्ठ पद्धतीमुळे 20व्या शतकातील समीक्षा दृष्टीला संस्कृत काव्यशास्त्र हे अधिक जवळच वाटू लागले. भाषा आणि काव्य यांचा अतीव निकट संबंधावर संस्कृत काव्यशास्त्रानं भर दिलेला आहे. काव्य फुलतं ते भाषा मंदात कवीच्या व्यक्तित्वात नव्हे या दृष्टीला धरून भारतीय पंडितांनी कवितेचं विश्लेषण केलेलं आहे. साहित्यशास्त्रामध्ये लोकधर्मी आणि नाट्यधर्मी, स्वभावोक्ती आणि वक्रोक्ती, अभिधा आणि व्यंजना अशा द्वंद्वाचा देखील विचार झालेला आहे. हे आपण मागच्या सत्रामध्ये साहित्यशास्त्र यामध्ये पाहिलेलं आहे. त्यानंतर कवीची प्रतिभा, रसिकांची प्रतिभा, आस्वादकता म्हणजे नेमकं काय याची ओळख या साहित्यशास्त्रातून झालेली आहे. अनेक वेळा काव्याच्या बाह्यंगावर अतिरिक्त भर देऊन संशोधनाची परिणती झाल्याचं देखील दिसून येतं. असं केरळ शिरवाडकर यांनी प्राचीन शास्त्रासंबंधी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आता रससिद्धांताची चर्चा. आता एकूणच पाश्चात्य साहित्यशास्त्रामध्ये अरिस्टॉटलने शोकात्मिका या नाट्य प्रकाराविषयीचे विवेचन केलेले आणि त्याची चर्चा शतकानुशतकं झालेली आहे. अनेक प्राचीन अर्वाचीन समीक्षकांनी देखील चर्चा चिकित्सा केलेली आहे. भरत मुनी यांचं नाट्यशास्त्र हे देखील रसकल्पनेची गंगोत्री असं देखील रसकल्पनेची मांडणी करताना म्हटलेलं आहे. अरिस्टॉटलने सुद्धा ट्रॅजेडी, कॉमेडी, एपिक इत्यादी सर्व प्रकारचे काव्य अनुकरणात्मक असतं असं म्हटलेलं आहे. भरतानं मांडलेला जो काही रसविचार आहे त्यामध्ये दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक म्हणजे रस हा काय पदार्थ आहे आणि तो दुसरा प्रश्न म्हणजे तो कसा निर्माण होतो. विभाव, अनुभाव, व्यभिचारी संयोगात रस निष्पत्ती म्हणजे विभाव, अनुभाव आणि व्यभिचारी भाव यांच्या संयोगाने रसाची निष्पत्ती होते. भरताने अनेक पदार्थांनी बनलेल्या व्यंजनांचा दृष्टांत दिला. तिथे विभाव म्हणजे भाव निर्माण करणारी स्थिती, याचे देखील मग पुढे त्यांनी आलंबन विभाव आणि उद्दीपन विभाव असे दोन प्रकार केले. आलंबन विभाव म्हणजे ज्या व्यक्तींच्या संदर्भात हे भाव निर्माण होतात, उदाहरणार्थ रामसीता यामध्ये जो असणारा उद्दीपन विभाव म्हणजे ज्या परिस्थितीत हे भाव निर्माण होतात, उदाहरणार्थ चांदणी रात्र, उपवन इत्यादी संकल्पना. त्यानंतर व्यभिचारी भाव म्हणजे प्रमुख भावनेला पोषक ठरणाऱ्या इतर भावना, त्याच्यामध्ये मत्सर, लज्जा यांचा समावेश होतो. आणि या प्रक्रियेचा अर्थ लावताना अभिनव गुप्ताचा संदर्भ देत गणप्र देशपांडे यांनी म्हटलं आहे की आपल्या भारतीय साहित्यशास्त्र या ग्रंथात भरकापुढे जे रस होते ते नाट्यगत रसभाव होते, जीवनगत नव्हे. म्हणून भरतप्रणीत रसव्यवस्थेचा मानसशास्त्रीय भावनांशी संबंध जोडण्याचे कारण नाही हे त्यांनी मत या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आणि नाट्यगत भाव, लौकिकात निर्माण होणारे भाव यामधील फरक म्हणजे भावा इति कस्मात की भवन्ति इति भावा किंवा भावेंति इति भावा हा प्रश्न घालूनच भरताने या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. याविषयी बरेच जणांनी आपली मतं व्यक्त केलेली. त्यामध्ये सुरेंद्र बारलिंगे यांचं असं मत आहे की त्यांनी आपल्या सौंदर्याचे व्याकरण या ग्रंथात रसकल्पनेवर नवा प्रकाश टाकलेला आहे. त्यांनी समग्र रसप्रक्रियेचं वर्णन केलेलं आहे. ते म्हणतात काव्य निर्मितीत होण्यापासून ते काव्याचे रसग्रहण होईपर्यंत एकूण दोन प्रक्रिया आहेत. एक प्रक्रिया म्हणजे ती कवीपासून सुरू होऊन नाट्य किंवा काव्य उत्पन्न होईपर्यंत टिकते, तर दुसरी प्रक्रिया ही नाट्य किंवा काव्य यापासून सुरू होऊन रसिक किंवा सामाजिक यांच्या मनापर्यंत जाते. पहिल्या क्रियेचा शेवट रसनिष्पत्तीत होतो, दुसऱ्या क्रियेचा शेवट हा रसस्वादात होतो म्हणजेच आनंदात होतो. हे या ठिकाणी त्यांनी मांडलेलं आहे. अरिस्टॉटलप्रमाणे भरताने देखील कवीला अथवा नाट्यकाराला मध्ये आणून आपले विवरण आत्मनिष्ठ पातळीवर नेलेले आहे. या सर्व चर्चेवरून असे निष्कर्ष निघतात की रसप्रक्रियेत कवी कल्पित म्हणजेच कवीचे व्यक्तिगत नव्हे स्थायी भाव विभावधिकांच्या संयोगाने रसरूपी होतात. म्हणून गणप्र देशपांडे असं म्हणतात की लौकिक स्थायी रसामध्ये भरतमुनींनाही रसस्वरूप अभिप्रेत नाही, म्हणूनच त्यांनी रससूत्रात स्थायी निर्देश केलेला नाही.
गंत्र देशपांडे यांनी देखील भारतीय साहित्यशास्त्रात सखोल विस्तृत योग्य दिशेने त्याची चर्चा केलेली आहे. रस सिद्धांताची साधक बाधक चर्चा अनेक विद्वानांनी केलेली आहे. त्यामध्ये गंत्र देशपांडे यांचा देखील समावेश होतो. त्यानंतर दी के बेडेकर आणि गंगाधर गाडगीळ यांनी देखील पारलिंगे यांच्यासारखंच काही मतं मांडलेली आहेत. गंगाधर गाडगीळ यांनी रसचर्चेतील महत्त्वाचे अंग म्हणजे वाङ्मय हे रसात्मक आहे म्हटल्यावर वाङ्मय हे पुरोगामी की प्रतिगामी व त्यात गांधीवादाचा की जीवनवादाचा पुरस्कार आहे की नाही, जीवितविषयक तत्वज्ञान आहे किंवा नाही, हे सारे प्रश्न या ठिकाणी येतात आणि रसांच्या वर्गीकरणावर भर देण्यात आलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच गंगाधर गाडगीळ या उणिवांकडे आपलं लक्ष वेधतात. त्याचबरोबर रसचर्चेत काव्यात काही आशय असतो आणि त्या आशयाचे काही विशेष गुणधर्म असतात, ही गोष्ट या ठिकाणी स्पष्ट केली जाते. आणि हाच माझा रसचर्चेवर मोठा आक्षेप आहे असा आधुनिक दृष्टिकोन देखील या ठिकाणी खडक आणि पाणी यातून गंगाधर गाडगीळ यांनी मांडलेला आहे किंवा याविषयी चर्चा केलेली आहे. दी के बेडेकर यांनी त्यानंतर केना वाटवे असतील यांनी रसव्यवस्थेविषयी आधुनिक मानसशास्त्राच्या आधारे चिकित्सा केलेली आहे आणि अशास्त्रीय म्हणजे ही चिकित्सा कशा पद्धतीने अशास्त्रीय हे साधार देखील पटवून दिलेलं आहे. आणि रसकल्पनेच्या मुळाशी देवासुर द्वंद्वाची कल्पना कशी आहे हे देखील सांगितलेलं आहे. रसव्यवस्थेचा त्यातील 8 मुख्य रसांचा विचार देवासुर द्वंद्वाशी भिडवून नेत त्याला व्यापक रूप देण्याचा बेडेकर यांचा महत्त्वाचा विचार या ठिकाणी मानावा लागतो. रससिद्धांतावर अनेक आक्षेप घेण्यात आले. त्यामध्ये एक महत्त्वाचा आक्षेप असा घेण्यात आला की मानवी जीवनातील गुंतागुंतीची, अनाकलनीयतेच्या व्यामशीलतेची, संगती विहीनतेची जाणीव करून देणाऱ्या अनेक साहित्यकृती आपल्यासमोर असतात. उदाहरणार्थ महाभारतासारखी महाकाव्य यांसारख्या कलाकृतींमधील अनुभवांची जटिलता 8-9 रसांच्या साच्यात कशी बसवता येणार, तसेच आधुनिक काळात निर्माण होणाऱ्या विविध संवेदनांचा संमिश्र अनुभव व्यक्त करणाऱ्या काव्यात अमुक एका रसाचा आविष्कार होतो असं कसं म्हणता येईल. मूळच्या 8 रसात कालांतराने भर घालण्याचे प्रयत्न झाले आणि यावरून सिद्धांताची अपरिपूर्णता प्रतीत झालेली दिसून येते. त्यानंतर मर्ढेकरांसारख्या चिकित्सक विचारवंतांनीही रससूत्राचा अर्धा तुकडाच विचारात घेऊन भरत प्रणीत रसव्यवस्था सदोष असल्याचं मत व्यक्त केलेलं आहे. स्थायीभाव कोणाचे, नाट्यगत नायक नायिकांचे की रसिकांचे, हा प्रश्न त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सर गाडगीळ म्हणतात की रसिकाचे मनोभाव नाट्यगत पात्रांच्या मनोभावांशी समांतर नसून काव्यार्थाशी समांतर असतात. कविगत भाव विभावाधिकांच्या सहाय्याने काव्यार्थाची अभिव्यक्ती, रसिकाची तदुचित स्थायी भाव यामध्ये कोणतेही भावलौकिक नाही हेही लक्षात ठेवण्यासारखं आहे. हे काव्यशास्त्र प्रदीप या ग्रंथातून सर गाडगीळ यांनी महत्त्वाचं मत मांडलेलं आहे. त्यानंतर रससंकल्पनेबद्दल देखील आज देखील चर्चा होत आहे. आज देखील हा विचार केला जात आहे. रससिद्धांतावर अनेक आक्षेप घेण्यात आले, त्याच्यावर अनेक प्रश्न मांडण्यात आले, त्यांना देण्यात आलेली उत्तर देखील काहींना मान्य नाही आहेत. मात्र भारतीय साहित्यशास्त्रात रससिद्धांता इतके महत्त्व अन्य कोणत्याही विचाराला मिळालेलं नाही हे आपल्याला लक्षात येतं. आणि आजच्या नव्या काव्याला हा रससिद्धांत कितपत उपयुक्त आहे असा प्रश्न अनेकांकडून विचारला जातो. रती क्रोध भय हे भाव साकार करणे एवढेच आजच्या काव्याचे प्रयोजन राहिलेले नाही, तर आज कवीला येणाऱ्या अनुभूतीचे किंवा अनुभवांचे स्वरूपही अत्यंत गुंतागुंतीचं आणि सूक्ष्म असं होऊ लागलेलं आहे. आणि आजचा आधुनिक माणूस हा ज्ञानविज्ञानाचा तंत्रज्ञानाचा अफाट विस्तार बदलताना आपल्याला पाहायला मिळतोय. आजच्या आधुनिक युगाचं हे जे काही बदलतेपण आहे किंवा संकल्पना विश्व जे आहे त्याच्या भोवताली असलेल्या मानवी जीवन संदर्भातील आमूलाग्र बदल किंवा नवनव्या व्यवस्थांचा उदय यांचा मानवी मनावर, एकूण धारणेवर आणि अनुभव घेण्याच्या प्रक्रियेवर परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. आणि या अनुभवांची संगती लावण्याचा प्रयत्न पण ती न लागणे किंवा जीवनाच्या विसंगतीने किंवा विसंवादाने कलावंताच्या मनसृष्टीत उमटलेल्या तरलतेचा आविष्कार करणं हे आजच्या काव्याचं स्वरूप होऊ लागलेलं पाहायला मिळतं. मर्ढेकरांची कविता काय किंवा विंदा करंदीकरांची कविता काय किंवा सदानंद रेगेंची कविता काय, त्याने एकाच एक रसाच्या चौकटीत बसवणं आता शक्य नाही. येथे डॉक्टर मागू देशमुख यांनी मांडलेली भावगंध ही संकल्पना देखील महत्त्वाची उपयोगी पडत नाही. एकूणच विशिष्ट भाव जे आहे त्या भावाचे परिपुष्ट स्वरूप प्रकट करून वाचकाला केवळ आल्हाद किंवा आनंद देणं
हे या काव्याचे स्वरूप नाही, तर अलौकिक काव्यविश्वात जाऊन रसास्वाद घेण्याची कल्पनाही येतं मान्य होणार नाही. यातील भाव हे सुटे सुटे अगर संमिश्र म्हणून आजच्या काव्यातून प्रकटतात असे नव्हे, तर अनुभवाचे हे विविध थर विविध पातळ्यांवरील प्रतिमांमधून व्यक्त होत जातात आणि या प्रतिमा केवळ भावसृष्टीतूनच येतात असं नाही, तर आजच्या बौद्धिक, यांत्रिक, वैज्ञानिक, तंत्रज्ञानिक जीवनाचाही परिणाम या ठिकाणी झालेला दिसतो. जीवनाच्या अंतरंगावर प्रकाश टाकणे हेच त्यांचे प्रयोजन आजच्या मानवी संस्कृतीला एखाद्या रसाच्या चौकटीत बसवणे दुर्घट आहे, असं मराठीकरांच्या कवितेतील पृथ्वीची तिरडी एरवी ही परडी फुलांनी भरली ही मानवी संस्कृतीची अवस्था भयानक यांत्रिक जी काही यांत्रिक उगीच आहे किंवा कोणत्या रसाच्या चौकटीत हे बसवायचं हे शक्य आहे का, असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले पाहायला मिळतात. तरीही भारताच्या नाट्यशास्त्रातील रससूत्र, त्याच्या आधाराने अभिनव गुप्त यांनी केलेली काव्य निर्मिती, रसिकाला येणारी काव्य प्रतीती या ठिकाणी महत्त्वाची ठरते. त्यानंतर ध्वनी सिद्धांताविषयी देखील विवेचन या ठिकाणी मांडलं गेलेलं आहे. संस्कृत साहित्यशास्त्रामध्ये जे काही वेगवेगळे सिद्धांत मांडले गेले त्यामध्ये ध्वनी सिद्धांताला सर्वाधिक मान्यता मिळालेली आहे आणि ध्वनी सिद्धांत हा देखील रससिद्धांताचा विस्तार असून भरताची नाट्यमीमांसा काव्याला लागू करण्याचा हा एक प्रयत्न आहे. त्यामुळे रससिद्धांत चर्चेच्या पाठोपाठ ध्वनी सिद्धांताचा विचार करावा लागतो. म्हणजे 9व्या शतकात होऊन गेलेल्या आनंदवर्धनाने आपल्या ध्वनी सिद्धांताने भारतीय साहित्य विचारात क्रांतीच घडवून आणली. रसनिष्पत्ती हे काव्यनाट्याचे अंतिम फलित आहे हा भरत मुनींचा सिद्धांत आनंदवर्धन यांना मान्य होता. मात्र लौकिक सुखदुःखात्मक अनुभूतींना काव्यनाट्यात रसरूप कसे लागते याविषयी संपूर्ण समाधानकारक उत्तर सापडत नव्हते आणि रसकल्पना जी मूळ नाट्य प्रकाराशी संबंधित होती ती जशीच्या जशी काव्याला लावून दाखविणे कठीण जात होते. म्हणून नाट्यात रस सूचित केला जातो किंवा किंबहुना कलेचे सौंदर्य तिच्या सूचन क्षमतेत आहे हे एकदा मान्य झालं म्हणजे काव्यात त्याच्या सूचन क्षमतेचे स्पष्टीकरण करणं आवश्यक होतं आणि हाच प्रयत्न आनंदवर्धनाच्या ध्वन्यालोक या ग्रंथाने अभिनव गुप्ताच्या लोचन नावाच्या ध्वन्यालोकावरील टीकेने केलेला आहे. किंवा शब्दांची अमुख्य वृत्ती हीच कवी व्यापाराच्या मुळाशी आहे असं उद्भट यांनी देखील ओळखलं होतं. या ठिकाणी रेमंड टिळक यांच्या एका कवितेचं उदाहरण दिलेलं आहे. त्याच्यातला वाच्यार्थ कसा महत्त्वाचा आहे किंवा प्रत्येक शब्दांचा वाच्यार्थ हा रसात्मक नसतोच हे या उदाहरणाद्वारे पटवून दिलेलं आहे. मातीत ते पसरले अतिरम्य पंख केलेरी उदर पांडुर निष्कलंक चंचू तशीच उघडी पद लांबविले निष्प्राण देह पडला श्रमही निमाले केवढे हे कौर्य. ही कविता तुम्हाला माहीत आहेच आणि यातील करुण रसाची प्रतीती आपल्याला वाच्यार्थातून येत नाही. त्यामुळे वाच्यार्थ पलीकडे शब्दांना आणखी काही अर्थ या ठिकाणी दिला जातो. त्यानंतर ध्वनीची प्रकारेही आपल्याला माहिती आहेत लौकिक आणि अलौकिक. त्यानंतर अलौकिक रसध्वनीचे देखील अलंकार ध्वनी आणि वस्तुध्वनी असे 2 प्रकार केलेले आहेत. पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर ही बालकवींची औदुंबर कविता जी आहे यामध्ये अलौकिक व्यंगाचं उदाहरण म्हणून आपल्याला ही कविता सांगता येते. गंध्र देशपांडे यांनी देखील अलौकिक व्यंगार्थावरील भाष्य या ठिकाणी केलेलं आहे आणि एकूणच ध्वनीचे काव्यातील महात्म्य या ठिकाणी लक्षात येतं. ध्वनी हा काव्याचा आत्मा आहे आणि व्यंजन व्यापारानेच काव्याला अलौकिकत्व प्राप्त होतं. हे ध्वनी सिद्धांताचं सूत्र किंवा अर्थात हा परिणाम कवीच्या प्रतिभाशक्तीने घडतो. यासाठी कवीला जशी सर्जनासाठी प्रतिभा शक्ती आवश्यक असते तशीच ती रसिकालाही काव्यातील ध्वन्यार्थ समजण्यासाठी आवश्यक असते. हे ध्वन्य लोककारांनीही सांगितलेलं आहे. त्यानंतर ध्वनीवर देखील आक्षेप घेतले गेले. ध्वनी सिद्धांत आणि त्याच्या अनुषंगाने केलेले काव्याचे वर्गीकरण यानंतरच्या काही काळात अनेक शास्त्रकारांनी जरी याचा स्वीकार केला असला तरी प्रारंभी हा सिद्धांत सर्वांनाच मान्य झाला नव्हता. भट्टनायक आणि व्यंजन व्यापाराला काव्याचा एक अंश मानता येईल तेच काव्याचे स्वरूप असे समजता येणार नाही असं मत प्रकट केलं. तर कुंतकाने देखील ध्वनी हा काव्याचा आत्मा ही विचारसरणी अमान्य करीत वक्रोक्ती हेच काव्याचे जीवित आहे असं मानून ध्वनीच्या विविध भेदांचा वक्रोक्तीच्या प्रकारामध्ये अंतर्भाव केला. फक्त अभिधान शक्तीला मान्यता देऊन व्यंजन व्यापार अमान्य करीत काव्यात वाच्यार्थाहून भिन्न अर्थाचा जो बोध होतो तो अनुमानाच्या प्रक्रियेने असे मांडणाऱ्या माहीम भट्टाने देखील ध्वनी सिद्धांताचे खंडन केलेले आहे. पण वाचकाला या अनुमान प्रक्रियेचा प्रत्यय येत नाही. उलट शब्दाचा दुसरा एक अर्थ रसिकाच्या मनात स्फुरण पावतो तो व्यंजन स्वरूपातच असतो असा बहुधा प्रत्यय येत ध्वनी सिद्धांताला मान्यता पुढच्या काळामध्ये मिळालेली पाहायला मिळते. खरे पाहता अलंकार विचार असेल किंवा कृती सिद्धांत असेल हे आधी येतात. तर संस्कृत काव्यशास्त्रात इसवी सनाच्या 10व्या शतकापर्यंत अलंकार हा शब्द सौंदर्य अर्थाने वापरला जात होता.
आपल्या काव्यालंकार सारसंग्रह या ग्रंथात वामनाने सौंदर्य अलंकार असं याला म्हटलं आहे. यावरूनच सौंदर्य अलंकार या समानार्थी संज्ञा आहे ती स्पष्ट होते. बामह, उद्भट, गंडी आणि रुद्रट हे या सिद्धांताचे महत्वाचे उद्गाती म्हणता येतात. त्यांच्या मतानुसार काव्यात अलंकाराचे महत्व हे रसापेक्षा अधिक आहे व अलंकारवाद्यांच्या मतानुसार काव्य, सौंदर्य आणि अलंकार ही पदे समान आहेत असं गंत्र देशपांडे देखील म्हणतात. वक्रोक्ती विचार हा प्रामुख्याने कुंतकचा मानला जातो आणि वक्रोक्ती विचाराकडे येण्याआधी काव्य स्वरूप विषयी एक महत्वाचा प्रश्न पडतो. तो म्हणजे काव्य आणि इतर लेखन जे आहे ते भाषेतूनच आविष्कृत होते व भाषेच्या दृष्टीने काव्य वेगळे काय ठरते अशा पद्धतीचा विचार देखील या ठिकाणी मांडलेला पाहायला मिळतो. शेषा सर्वत्र वक्रोक्ती रणयार्थ विभावेते योजस्ना कवी विभाकार्य अलंकारण नयाविना. याचा अर्थ काय तर काव्य सर्वत्र वक्रोक्ती दिसून येते. वक्रोक्तीमुळे अर्थाचे विभाजन होते. कवींना वक्रोक्ती प्रयत्नाने साध्य करून घ्यावी आणि वक्रोक्तीशिवाय अलंकरण म्हणजे सौंदर्य शक्य नाही हा विचार या ठिकाणी मांडलेला आहे. भामहच्या विचारानुसार काव्य सौंदर्य वक्रोक्तीमुळे साध्य होते किंवा काव्यातील रस हा शब्दार्थातूनच प्रतीत होतो. या शब्दांना रस परिपूर्ण करण्यासाठी वक्रोक्तीचा संस्कार होणं आवश्यक ठरतं हे मत या ठिकाणी मांडलेलं आहे. दंडीने देखील वक्रोक्ती ही संज्ञा स्वभावोक्तीच्या विरोधी मानून भामहच्या विचाराला पाठिंबा दिलेला आहे. तर नाट्यातील लोकधर्मी आणि नाट्यधर्मी म्हणजे काव्यातील स्वभावोक्ती आणि वक्रोक्ती असं गंत्र देशपांडे म्हणतात. वक्रोक्ती जीवत हे आपल्या टीका ग्रंथात वक्रोक्ती कल्पनेचे विस्ताराने विवेचन कुंतकाने देखील केलेले आहे. काव्यातील जे काही काव्यातून मिळणारा जो काही निरपेक्ष आनंद आहे ते आनंद देणारे तत्व म्हणजे वैचित्र्य अथवा वक्रोक्ती असं त्याने सांगितलेलं आहे. या सर्व विवेचनात महत्वाचा प्रश्न उपस्थित केला जातो तो असा की वक्रता ही आशयाची की अर्थव्यक्तीची. वर्ड्सवर्थने या काव्यसंग्रहाच्या प्रस्तावनेत म्हटलं आहे की साधारण विषयातून असाधारण अर्थाचा बोध घेणं हे कवीचं उद्दिष्ट असतं. गंत्र देशपांडे याविषयी म्हणतात की वक्रोक्ती हा एक अर्थसंस्कार आहे. रमणीय वस्तूंचा एखादा असामान्य गुण प्रकाशित आणण्यास कवी अशा लोकविलक्षण उक्तीचा आश्रय घेतो. तर त्यानंतर पुढे ते म्हणतात सामान्य गुण वेगळी अशी बोलण्याची तऱ्हा हिलाच भामह आणि वक्रोक्ती असं म्हटलेले. वक्रोक्ती म्हणजे बोलण्याची वेधक अशी पद्धती असं पावाकाणी देखील म्हणतात. रशियन रूपवादी साहित्यामधील नेमकं हेच मत मांडतात. या दृष्टीने वक्रोक्ती सिद्धांत हा महत्वाचा ठरतो. त्यानंतर येतो रीती सिद्धांत. रीती सिद्धांत हा काव्यचर्चेचा महत्वाचा सिद्धांत जो वामने यांनी मांडला. काव्याच्या आत्मतत्वा म्हणून वामनाने रीती तत्वाचा पुरस्कार केलेला आहे. यातील रीती म्हणजेच काय तर काव्यामध्ये ओज, माधुर्य, प्रसाद, कांती, सौकुमार्य इत्यादी अनेक गुण येतात. या गुणांनी युक्त अशी विशिष्ट प्रकारची पदरचना म्हणजे रीती होय असं रीतीचं लक्षण वामन यांनी सांगितले. विशेष गुणात्मा अशी म्हणजे गुणात्मक विशेषाने युक्त अशी पदरचना म्हणजे रीती असते आणि तिचे स्वरूप स्पष्ट त्यांनी केलेलं आहे. येथील पदरचना म्हणजे शब्दांची सौंदर्यपूर्ण योजना होय. पदरचना म्हणजे केवळ शब्द सौष्ठव नव्हे तर पदरचनेचा विचार करत असताना वामन ज्या गुणांचा विचार करतो ते केवळ शब्दांपुरतेच मर्यादित नाही तर गुणांचा संबंध अर्थाशी आणि आशयाशी येत असतो असं त्यांनी रीतीच्या स्वरूपावरून मांडलेलं आहे. या संदर्भात वैदर्भी, गौडी आणि पांचाली या 3 रीतींचा वामनाने निर्देश केलेला आहे आणि काही महत्वाची लक्षणं देखील दिलेली आहेत. वामनांच्या गुणांचा आशय अभिनव गुप्तासारख्या ध्वनीच्या समर्थकाने देखील अभिनव भारतीच्या 16व्या अध्यायात चांगल्या प्रकारे विवेचन केलेलं आहे. यावरून एकच लक्षात येतं की रीती आणि ध्वनी तत्वांचा विचार एकमेकांच्या जवळ जाणारा आहे. दोघांच्याही मते शब्दार्थ हे काव्य शरीर नसून काव्यात्मा त्याहून वेगळा आहे. काव्य हे केवळ शब्दार्थ शास्त्र ज्ञानाने कळत नाही त्याकरिता काव्यार्थ तत्वज्ञच हवा असं आनंदवर्धनाने म्हटलेलं आहे. तर गुणसंपद सर्वांनाच आस्वादी होत नाही त्याकरिता तदिद्व म्हणजेच काव्यार्थ व्यक्ताच हवा असतो असं वामन म्हणतो. अर्थात वामनाला ध्वनितत्वाची अस्फुट जाणीव झाली होती पण त्यांना ध्वनितत्वाच्या स्वरूपाची स्पष्ट कल्पना आलेली नव्हती असं या संदर्भात म्हणता येतं. आणि रीतितत्वाबद्दल विवेचन करताना असं म्हणता येतं की गुणांचा विचार करताना भावकवितेबाबत गुणाच्या परिभाषेत सहजपणे स्वाभाविकपणे विचार केलेला आहे. तसं इतर साहित्य प्रकाराबाबत फारसं करता येत नाही. सर्वच भावकवितांचे मर्म या गुणांच्या भाषेत कळणार नाही. उदाहरणार्थ प्रसाद हा गुण महत्वाचा मानून बर्डेकरांच्या कवितेचा जर विचार केला तर ही कविता मूल्यदृष्ट्या कमी प्रतीची मानावी लागेल. तसंच कथन, नाट्य या प्रकारातील कृतींचे मर्म त्यात कोणत्या रीती वापरल्या आहेत हे सांगून उलगडता येईल असं वाटत नाही. त्यामुळे रीती हे काव्याचे एकमेव नव्हे तर अनेक तत्वांपैकी एक महत्वाचं तत्व
ठरवलं जातं. अशा पद्धतीनं भारतीय परंपरेतील हे जे काही वेगळे वेगळे समीक्षा सिद्धांत आहेत, हे जे काही वेगवेगळे सिद्धांत मांडले गेलेले, त्यामध्ये रस, ध्वनी, अलंकार, वक्रोक्ती, रीती, औचित्य इत्यादी सिद्धांत जे महत्त्वाचे ठरतात. तसेच अर्वाचीन काळाचा विचार केला तर सुरेंद्र बारलिंगे, गंगाधर गाडगे, रप्पा कंगले, दी के बेडेकर यांनी रसविचारांवर जे काही साधकबाधक चर्चा केली, त्या चर्चेतून जे काही वेगळ्या मर्यादा मांडल्या त्यांची नोंद या ठिकाणी महत्त्वाची ठरते. त्याचप्रमाणे ध्वनी सिद्धांत, त्याच्या अनुषंगाने केलेले काव्याचे वर्गीकरण याबद्दलही भारतीय सैद्धांतिक समीक्षेमध्ये चर्चा झालेली आहे आणि यांनी साहित्यशास्त्राला वेगळं नवीन वळण दिलेलं आहे. वेगवेगळे अलंकार, वक्रोक्ती, विचार, सिद्धांत यावर गणपती देशपांडे, वाके लेले, पावा काणे यांनी देखील अतिशय सूक्ष्म चर्चा केलेली आहे. आधुनिक काळातील विशेषतः पाश्चात्य साहित्य विचारांतील काही संकल्पनांशी त्यांची तुलना करून अर्वाचीन काळातील या सिद्धांताने औचित्य स्पष्ट केलेले आहे. आणि आधुनिक काळातील साहित्याचा आस्वाद घेताना आणि समीक्षा करताना भारतीय साहित्यशास्त्रातील या संकल्पनांची मर्यादा जाणवते, हेही त्यांनी लक्षात आणून दिलेले आहे. अशा पद्धतीनं एकूणच समीक्षाचे स्वरूप असेल किंवा आधुनिक काळातील आणि पाश्चात्य काळ आणि पूर्वीचा जो काय काळ आहे त्या काळाचं म्हणजेच भारतीय साहित्यशास्त्रातील आरंभीच्या रससिद्धांतापासून ते अगदी औचित्य विचार, श्रीमंतांच्या औचित्य विचारापर्यंतची चर्चा आणि समीक्षेचं स्वरूप या ठिकाणी 3 घटकातून मांडलं गेलेलं आहे.